वेलकम बॅक टू विनय भटक्या. आजचा आपला शेवटचा दिवस आहे आणि ग्वालियरला आहोत. ग्वालियरमधनं सगळे चेकआउट करून एक 2-4 मंदिर आहेत आणि अजून काय काय आहे ते बघण्याकरता निघतो आहे. हे आलो आहे बटेश्वर कॉम्प्लेक्स म्हणून आहे, तिकडे आहे. भरपूर मोठा कॉम्प्लेक्स आहे, पण ऊन प्रचंड असं ऊन आहे, त्याच्यामुळे तर थकाला खूप होतो आहे. पण ते मंदिरं काय आहेत ते, आणि जरा डेव्हलपमेंट तर चांगली आहे, पण फक्त जरा झाडं बिडं नाही आहेत, त्यामुळे प्रचंड ऊन आहे. आता आपण आलेलो आहे ते शनिदेव टेम्पल मुर्रेंना. या मंदिराची आपण प्रथम पौराणिक संदर्भ काय आहे ते आपण समजून घेऊ. कारण इथे जेव्हा आलो तेव्हा असे आम्ही माहिती कळली की हे मंदिर रामायण काळातील आहे आणि जेव्हा रावणाने शनिदेवाला लंकेत बंदी बनवले होते तेव्हा हनुमानजीने लंका दहन केले आणि तेव्हा त्यांनी शनिदेवाची तिथून सुटका केली. शनिदेवानी विनंती केल्यानंतर हनुमानजीने त्यांना लंकेतून वेगाने फेकले, तेव्हा ते या जागी येऊन पडले आणि तेच हे शनी पर्वत आणि आजचे शनिश्चरा मंदिर आहे. येथील जे शनिदेवीची मूर्ती आकाशातून पडलेल्या एका उल्कापासून बनवलेली असल्याचे सुद्धा मानले जाते आणि ह्या मंदिराला सुद्धा एक ऐतिहासिक संदर्भ सुद्धा आहे. राजा विक्रमादित्याने या मंदिराचे नूतनीकरण केले होते आणि 1808 मध्ये ग्वालियरचे महाराज दौलतराव सिंधिया यांनी हे जे आता आपण मंदिर बघतोय हे मंदिर उभारले होते. मुरेंना येथे हे प्रसिद्ध शनिचारा मंदिराच्या परिसरात शनिदेवाच्या मुख्य मंदिरा व्यतिरिक्त आपण बघतोय आजूबाजूला इतर सुद्धा काही महत्त्वाची स्थाने आणि मंदिरे आहेत, जी धार्मिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या सुद्धा महत्त्वाची आहे. तसा हा परिसर जरा थोडासा मोठाच दिसतोय. इतर परिसरात असलेली मंदिरं म्हणजे हनुमान मंदिर, पौराणिक कथेनुसार हनुमानजींनी शनिदेवाला लंकेतून मुक्त केले होते आणि त्यामुळे या परिसरात हनुमानजीचे विशेष स्थान आहे. शनी दर्शनापूर्वी किंवा नंतर हनुमानजीचे दर्शन घेण्याची सुद्धा या इथे एक प्रथा आहे. आपण आता आलोय तिथे बघतोय ते भगवान शिव आणि विष्णू यांची पण मंदिरे आहेत आणि या डोंगर जे समोर डोंगर आहेत याचे काही लहान प्राचीन सुद्धा मंदिरं इथे आहेत. इथे असं म्हटलं जातं की डोंगराच्या खाली एक पाण्याचा स्रोत आहे, त्याला गुप्त गंगा सुद्धा म्हटली जाते आणि भाविक येथे स्नान करून किंवा पाय धुवून शनिदेवाच्या दर्शनाला जातात. तुम्हाला जर इथे यायचं असेल तर तुम्ही एक लक्षात ठेवा, इथे काही ठिकाणी इथे विशेष प्रसंग असतो तेव्हा लाखो भाविकांची गर्दी असते. विशेष प्रसंग म्हणजे शनैश्वरी अमावस्या सर्वात मोठा हा उत्सव असतो. म्हणजे ज्या शनिवारी अमावस्या येते त्याला शनैश्वरी अमावस्या असे म्हणतात आणि वर्षातून हे 2 किंवा 3 वेळा असा हा एक योग येत असतो. आणि ह्या दिवशी उत्तर भारतातून आणि देशभरातून इथे प्रचंड गर्दी होते आणि या दिवशी शनिदेवांना तेल अर्पण करणे आणि तेथेच आपले वापरलेले कपडे किंवा चपला सोडून देण्याची जुनी परंपरा पाळली जाते. तुम्ही जर ह्या मंदिरात येताना बघाल तर तुम्हाला जागोजागी चपला बूट असे पडलेले दिसत आहेत आणि ते जे भाविक येतात ते जाताना आपले चपला सोडून जातात आणि ते काय तिथे ह्याला जे ही परंपरा आहे ह्याला म्हणतात पनौती. आपण म्हणतो पनौती आलेली आहे, ती पनौती सोडणं असं म्हणतात. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्येला शनी जयंती साजरी केली जाते. या दिवशी मंदिरात विशेष महापूजा, यज्ञ आणि धार्मिक कार्यक्रमाचे सुद्धा आयोजन केले जाते. प्रत्येक शनिवारी सुद्धा म्हणजे सामान्य शनिवारी सुद्धा ग्वालियर आणि आसपासच्या
शहरातून मोठ्या प्रमाणात इथे भक्त दर्शनाकरता येतात. आणि पर्यटकांना म्हणजे तुम्ही जर पर्यटक म्हणून इथे येणार असेल तर तुम्हाला तिथे बरेचसे लोक आपले जुने चपला किंवा काळ्या रंगाच्या वस्तू दान करताना किंवा सोडून गेलेले आपल्याला तिथे दिसतील. आणि या पायथ्याशी सुद्धा बरीचशी दुकानं आहेत, तिथून तुम्ही पूजेकरता जे काय सामान लागतं ते सुद्धा तुम्ही येऊ शकतं. आता आपण आलोय हे बटेश्वर मंदिरचं कॉम्प्लेक्स, त्या इथे एरियात आपण आलेलो आहे. आता साधारण आपण मगाशी शनीच्या मंदिरापासून एक 20-25 मिनटं ड्राईव्ह करून इथे पोचलेलं आहे. आणि हे जे आपण सगळं आपल्याला दिसते समोर, हे भारतीय पुरातन विभाग आणि इतिहासातील एक आश्चर्यच मानले जाते. या संकुलात काय आहे तर, आणि हे आपण आता जरा बघूया. आणि इथे एवढी मंदिर का बांधली गेली असावी याची सुद्धा आपण थोडीशी माहिती काढण्याचा प्रयत्न करूया. आणि जी काय माहिती आपल्या वाचण्यात आलेली आहे, आणि आपण जर स्वतःला प्रश्न विचारला की ह्या संकुलात बघण्यासारखे काय आहे, तर आपल्याला बरीच काही माहिती मिळू शकते. कारण इथे तसा गाईड आपल्याला कोण दिसत नाही. त्यामुळे तुम्हाला इथूनचे जे का माणसं आहेत त्यांनाच विचारून थोडीशी माहिती आपल्याला इथे काढता येते का बघू आपण. आणि बटेश्वर म्हणजे केवळ दगडाचा ढिगारा नाही, तर ते 8व्या शतकातील ओपन एअर आर्ट गॅलरी आहे. म्हणजे इथे प्रत्येक दगडावर कारागिरीने त्यांची भक्ती आणि कला कोरलेली आपल्याला इथे दिसते. या ठिकाणी इतकी मंदिरं एकत्र पाहताना असे वाटते की आपण त्या काळातील एका भव्य देवभूमीत प्रवेश केला आहे. इथे मंदिराची संख्या म्हणजे साधारण हे जो परिसर आहे 25 एकरच्या परिसरात साधारण 200हून अधिक पाषाणी मंदिरे आहेत. आणि मंदिरे प्रामुख्याने भगवान शिव, विष्णू, नंतर शक्ती म्हणजे देवी यांना समर्पित केलेली आहेत. बहुतेक ही मंदिरं गुर्जर प्रतिहार शैलीत बांधलेली आहेत. आणि बहुतेक मंदिरे आकाराने अशी लहानच आहेत, ज्यांना शिखर आणि फक्त मंडप आहे. काही मंदिराच्या प्रवेशद्वारावर गंगा आणि यमुना नदीच्या मूर्तीसुद्धा आपल्याला कोरलेल्या दिसतात. हे संकुलन अनेक शतके भूकंपाने आणि दुर्लक्ष झाल्याने असेच पडून होते. पण 2005 नंतर ASIचे अधिकारी के मोहम्मद यांनी या दगडाची झिगझॉ पझल सारखी मांडणी करून ही मंदिरे पूर्ण उभी केली आहेत. इतिहासकारांच्या मते एकाच ठिकाणी इतक्या मोठ्या मंदिरं बांधण्याच्या मागे काही 3 मुख्य कारणसुद्धा असू शकतात. एक तर धार्मिक विद्यापीठचे हे केंद्र असावे. म्हणजे बटेश्वर हे केवळ पूजेचे ठिकाण नव्हते, तर ते शिल्पकला आणि मंदिर स्थापत्यशास्त्राचे एक मोठे केंद्र किंवा शाळा असावी. इथे विविध आकाराची आणि नक्षीकामाची मंदिरे बांधून कारागिरांना वास्तुकलेचे प्रशिक्षण दिले जात असावे. आणि म्हणूनच एकाच घटनेची पण वेगवेगळ्या सूक्ष्म फरकाची आपल्याला इथे बरीचशी मंदिरं मिळतात. दुसरा तर्क असा आहे की गुर्जर प्रतिहार राजांनी या ठिकाणाला एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र बनवण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्यामुळे या परिसरातील म्हणजेच पडावली ही त्या काळी एक मोठी राजधानी होती. आणि राजधानीच्या जवळ भक्तांसाठी आणि यात्रेकरूंसाठी एकच ठिकाणी अनेक देवदेवतांचे दर्शन घडावे, आणि त्यामुळे ही एवढी मंदिरं इथे उभी केली असावी असा सुद्धा एक उद्देश असू शकतो. आणि तिसरा तर्क म्हणजे त्या काळात राजे किंवा श्रीमंत व्यापारी एखाद्या विजयाप्रित्यर्थ किंवा नवस पूर्ण झाल्यावर लहान मंदिरे बांधून ती अर्पण करत असत. त्याचप्रमाणे इथे सुद्धा ही केलेली असावी. तर असं हा मोठाच्या मोठा इथे कॉम्प्लेक्स आहे. आता आपण इथूनचे जे पुजारी आपल्याला दिसत आहेत, एक मंदिर आहे ते शिवचं, त्या शिवच्या मंदिरामध्ये आपण जाऊ आणि त्या पुजाऱ्यांकडनं आपण थोडीशी
या जागेची माहिती समजून घेऊया. चलेगा ना? रामेश्वरम धाम से पहले की प्रतिष्ठा है। झरने का पानी कभी समाप्त नहीं होता। ये बिलपत्र है, आगे आंवला है, तुलसी है, राम मंदिर है। कोई मुसलमान जो आए थे बता सुनने में आया है कि वो अंदर तक न पहुंच पाए और मुसारी मूर्ति खंडित कर दी, पर ये मूर्ति अंदर की सलामत है। तो हमसे हमारे जो दादा परदादा थे वो रामेश्वरम में गए, अस्याम मूर्ति प्रतिष्ठितो भव। तो रामेश्वरम में गए तो उन्होंने यहाँ से दक्षिणा दी तो ली नहीं, बोली वहाँ की प्राण प्रतिष्ठा यहाँ की पहले की है। तो यहाँ आज से 5-7 साल पहले यहाँ शिवपुराण महामृत्युंजय अनुष्ठान भी होते रहे। सर्प घूमता था यहाँ देरी पे उधर उधर। तो ये सिद्ध जगह है। इस जगह जो यहाँ की है बहुत से दो लोग घूमने के लिए आते हैं, और जो पुजारी जी भी गए हैं तो उनको उनके कोई थे, उन्होंने सपना दिया था मोहम्मद को कि उन्होंने से नवीन कार्य हुआ निर्माण, विष्णु मंदिर बना, ये सब मंदिर मूर्तियाँ निकाली गई। तो यहाँ का तीर्थ स्थान बहुत पवित्र है और जो भी इच्छा करो पूरी होती है। भगवान शंकर जो साक्षात विराजमान है, यहाँ से कोई एक वस्तु चुरा नहीं सकता है। हर हर महादेव। हर हर महादेव. इथूनचं हे टेम्पल एवढ्या याच्यातलं एक व्यवस्थित टेम्पल आहे आणि इथे अजूनही पूजा होताना आपल्याला दिसते. काय सुंदर टेम्पल आहे बघा. इथे शिवाची पूजा पण होते. आपण आत्ताच पुजारी साहेबांच्याकडनं थोडीशी माहिती घेतली. आणि हे मंदिर पण उभं केलेलं बघा. इथूनचं आतमधलं नक्षीकाम आहे. नंतर ते तुम्हाला छत दिसते, त्या छतावर सुद्धा बरंचसं नक्षीकाम आहे. आणि आतमध्ये पण इतका प्रचंड थंडावा आहे. हे बघा शिवाची इथे पिंड पण आपल्याला दिसते. तर आजूबाजूला जे मंदिरं आहेत त्यांची कामं चालू आहेत, पण हे जे मंदिर आपण आतमध्ये बघतोय हे अगदी व्यवस्थित इथे असं उभं आहे. आणि इथेच बरीचशी मंडळी आपल्या दर्शन करायला येताना दिसतात. आजूबाजूची पण त्याची बघा किती मंदिरं आहेत. खूप मंदिरं अशी इथे लहान लहान मंदिरं अशी उभी केलेली आहे आपल्याला दिसत आहेत. आणि फारच सुंदर असा हा कॉम्प्लेक्स आहे. पण अनफॉर्च्युनेटली बऱ्याचशा लोकांना या मंदिराविषयी किंवा आजूबाजूच्या मंदिरांविषयी सुद्धा माहिती नाही आहे. हा जो त्याला ह्या इथूनचा जे 3 गोष्टी आहेत त्याला हेरिटेज ट्रायंगल म्हणतात. हे हा जो कॉम्प्लेक्स आहे तो मतावली आणि पडावली, आपण हे 2 ठिकाणी आता जाणारच आहोत. त्या सगळ्यांना मिळून एक हेरिटेज कॉम्प्लेक्स, ग्वालियरचा हेरिटेज कॉम्प्लेक्स असं सुद्धा म्हटलं जातं. हे बघा नक्षीकाम बघा किती सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. म्हणजे ह्या जागेवर तुम्ही आले तर तुम्हाला निदान 4-5 तास तरी आरामात घालवता येतील. पण आम्ही आलो होतो ते उन्हात आलो होतो, त्यामुळे जरा उन्हात फिरताना अतिशय त्रास होतो. तुम्ही ह्या जागेला भेट द्यायची असेल तर नक्कीच हिवाळ्यात भेट द्या किंवा अर्ली मॉर्निंग किंवा इव्हिनिंगला भेट द्या. हा बघा इथे सुद्धा नंदी पण दिसतोय आपल्याला. तर हे जी मंदिर आहे ही फार मातीच्या खाली गाडलेली गेली होती आणि नंतर त्यांचं आपल्या पुरातन विभागाने ह्याचं नीट आता देखभाल करायचं चालू ठेवलेलं आहे. आणि कॉम्प्लेक्स फार सुंदर आणि असा मोठा कॉम्प्लेक्स आता आपल्याला इथे बघायला मिळतोय. बऱ्याच ठिकाणी अशी कामं चाललेली पण तुम्हाला दिसतील. हे बघा इथे सुद्धा हा तलाव सुद्धा आहे. म्हणजे जवळजवळ 1000-1500 वर्षापूर्वी ही केलेली कामं म्हणजे आश्चर्यचकित करणारीच अशी कामं आहेत. अजून बरीचशी जुळवाजुळव आपले जे मगाशी त्यांचं नाव सांगितलं त्यांच्यातर्फे इथे ही डेव्हलपमेंट चालू आहे. म्हणजे अजून एक 4-5 वर्षांनी तर नक्कीच इथे व्यवस्थित शेप येईल. पण आतासुद्धा तुम्ही जरी आले तरी तुम्ही जर प्रत्येक गोष्टीची माहिती करून घ्यायला सुरुवात केली तर बऱ्याचशा गोष्टीचा आपल्याला उलगडा होऊ शकतो. आणि त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा इथे आलो होतो. पण मगाशी सांगितलं पाहिजे भयंकरच ऊन आहे, त्यामुळे थोडंसं फिरण्यावर रिस्ट्रिक्शन येतं आहे. तर आता आपल्याला जायचे ते पुढच्या देवळात. ते सुद्धा मंदिर अतिशय सुंदर आहे आणि टेकडीवर आहे. तर इथून साधारण आपल्याला जायला करता अजून एक 20-25 मिनिटाचा टाईम आहे. तर आता आपण इथून निघूया आणि त्या दुसऱ्या मंदिराकडे जाऊया. तर बघा इथे किती
सुंदर अशी ही मूर्ती पण आहे. आणि आजूबाजूला मागच्या साईडला पण बघा किती प्रकारचं हे जे म्हणजे इथे अवशेष आहेत, ते आता अवशेषचे बरोबर ते जुळवाजुळव करून ही पूर्वीच्या प्रमाणे ही जी मंदिरं आहेत ही उभं करण्याचे इथे प्रयत्न चालू आहे. तर असा होता हा कॉम्प्लेक्स. तुम्हाला नक्कीच यायचं असेल तर एक तर अर्ली मॉर्निंग किंवा इव्हिनिंगला या, किंवा हिवाळ्यामध्ये इथे येरा, म्हणजे तुम्हाला अगदी व्यवस्थित ह्या मंदिराच्या कॉम्प्लेक्समध्ये फिरता येईल. आता आपण आलेलो आहे मितावली. मितावलीला बेसिकली आपण जे बघायला आले 64 योगिनी मंदिर. पण त्याच्या अगोदर हे जे टेम्पल आहे, आपण जेव्हा तिथे गाडी पार्क करतो तिकडे सुद्धा हे टेम्पल आहे. या टेम्पलमध्ये आम्ही दर्शन घेतलं आणि नंतर आता आपल्याला जायचे आहे ते 64 योगिनी टेम्पल. हे जे एक मंदिर आहे हे 100 फूट उंच टेकडीवर असून बाहेरून पाहिल्यास एखाद्या किल्ल्यासारखे वाटते. आपण जे बाहेर आल्यानंतर हे डोंगरावर जे बघतोय हे आहे. आता ह्या मंदिराचा सुद्धा एक इतिहास सांगितला जातो. हे मंदिर साधारणपणे इसवी सन 1323 मध्ये कच्छ पघात वंशाच्या राजा देवपाल यांच्या काळात बांधले गेले होते. हे बघा ते वरती दिसते ना ते टेम्पल आपल्याला. आणि ह्याचा उद्देश होता की प्राचीन काळी हे मंदिर ज्योतिषशास्त्र आणि गणिताचे मुख्य केंद्र होते. येथे सूर्याच्या भ्रमणावरून कालगणना केली जात असे. भारताच्या संसदेची म्हणजे जुने संसद जी होती त्याची गोलाकार रचना या मंदिरावरच प्रेरित असल्याचे अनेक इतिहासकार हे मानतात. मितावली येथील 64 योगिनी मंदिरापर्यंत पोचण्यासाठी आपल्याला साधारण 100 ते 120 पायऱ्या या चढून जायला लागतात. आणि पायऱ्या चढण्यासाठी सामान्यतः 10 ते 15 मिनटं लागू शकतात. टेकडीची उंची पण फार जास्त नसल्यामुळे आणि चढणसुद्धा अगदी मध्यम स्वरूपाची असल्यामुळे तसा चढण्याला त्रास होत नाही. पण तुम्ही दुपारच्या वेळी अगदी आला उन्हात तर मात्र इथे तुम्हाला चढायला खूप त्रास होऊ शकतो. म्हणजे तुम्ही अर्ली मॉर्निंग सकाळी किंवा हिवाळ्यात जर आले तर तुम्हाला इथे चढण्याचा सुद्धा ट्रेकिंग करण्याचा सुद्धा चांगले आनंद मिळेल. आणि ह्याच्यात ज्या पायऱ्या दिसत आहेत आता त्या पण दगडाच्या असून त्या व्यवस्थित बांधलेल्या असल्यामुळे तसं चढताना काय आपल्याला फार अडचण येत नाही. पायऱ्या चढताना आजूबाजूचा परिसर आणि चंबळ खोऱ्याचे दृश्य अतिशय सुंदर दिसते. वर पोचल्यानंतर मिळणारा शांत अनुभव आणि थंड हवा प्रवासाचा आपला थकवा सुद्धा घालून जातो. आता हे आपण जे आलोय मंदिर बघतोय ते हे प्रामुख्याने 64 योगिनी म्हणजे देवीचे 64 रूपे यांना समर्पित आहे. प्राचीन काळी इथे तंत्रमंत्राची साधना केली जात असे. मंदिराची आपण बघतोय गोलाकार रचना आणि त्यातील स्तंभाची मांडणी ज्योतिषशास्त्रीय शिक्षणासाठी वापरली जात होती. धार्मिक महत्त्व बघायला गेलं तर मुख्य प्रांगणात एक मधोमध जे आपल्याला दिसतं ते मोठे शिवमंदिर आहे. तर सभोवतालच्या गोलाकार भिंतीत 64 लहान खोल्या आहेत ज्यामध्ये पूर्वी योगिनीच्या मूर्ती होत्या. स्थापत्य शैली जर बघायला गेलं तर हे मंदिर भारतातील मोजक्या गोलाकार मंदिरांपैकी एक आहे. आणि याला एकस्तरो महादेव मंदिर असेही म्हणतात. हे मंदिर गुर्जर प्रतिहार आणि कच्छ पघात स्थापत्यशैलीचा एक उत्तम नमुना म्हणून मानले जाते. मुख्य मंदिराभोवती जे आपण आता बघितलं 64 खांबाचा एक मोठा वर्तुळाकार मार्ग आहे. आणि मंदिराचे छत सपाट असून पावसाचे पाणी साठवण्यासाठी येथे एक उत्कृष्ट जलव्यवस्थापन प्रणाली सुद्धा केलेली दिसते. मंदिराच्या बांधकामात दगडाचा वापर करण्यात आलेला आहे आणि त्यावर कोरीव काम अत्यंत साधे पण प्रभावी आपल्याला इथे दिसते. इथे येताना तुम्ही ह्या मंदिराच्या कॉरिडॉरमधनं तुम्हाला एक मोठी चक्कर मिळते. शिवलिंग सुद्धा आपल्या काय काय ठिकाणी दिसतात.
इथूनचं फिनिशिंग पण बघा किती छान आहे. हे जे मुख्य मंदिर दिसते आणि ह्याच्या बाजूला गोलाकार असं छान व्यवस्थित बांधलेलं हे 64 यमिनीचं असं ह्याला म्हणतात. तर बघा किती सुंदर. आणि आजूबाजूचे तुम्ही स्तंभ बघा, त्याच्यावर जे उभं आहे त्याच्यावर सुद्धा प्रत्येक ठिकाणी चांगल्यापैकी असे नक्षीकाम केलेले सुद्धा आपल्याला इथे दिसतंय. फिनिशिंग सुद्धा त्यावेळच्या दृष्टीने तुम्ही बघाल तर फिनिशिंग सुद्धा अतिशय सुंदर असं हे फिनिशिंग केलेलं आपल्याला दिसतंय. त्यामुळे एवढ्या 100 पायऱ्या चढून वरती आल्यानंतर आपल्याला एक प्रकारचं समाधान मिळतं की आपण एक चांगल्या प्रकारची वास्तू इथे येऊन बघितली. हे मंदिर अतिशय सुंदर आहे. आणि तुम्ही जर ह्या इथे येणार असाल तर मात्र दोन गोष्टीचं लक्षात ठेवा. येताना पाणी सोबत ठेवा. वर मंदिराजवळ पाण्याची सोय नसल्यामुळे पाण्याची बाटली ठेवणे सोयीचं पडेल. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे सकाळी लवकर किंवा संध्याकाळी 5च्या सुमारास जाणे उत्तम, कारण दुपारच्या वेळी पायऱ्या आणि मंदिर खूपच तापते. आता आपण जाऊया पडावली मंदिर बघण्याकरता. आपण आलोय ते पडावली मंदिर इथे. हे मंदिर म्हणजे ह्याला पडावली गडी किंवा मंदिर हे त्याच्या अद्भुत कोरीव कामासाठी अतिशय प्रसिद्ध झालेले आहे. याला ग्वाल्हेरचे खजुराहो असेही म्हटले जाते. आणि ह्याची जर तुम्ही माहिती घ्यायचं म्हटलं तर ह्याला सुद्धा एक ऐतिहासिक वारसा असा आणि महत्त्व आहे. हे मंदिर साधारणपणे 10व्या शतकात कच्छ पघात वंशाच्या राजाच्या काळात बांधले गेले असावे. आणि 18व्या शतकात धौलपूरच्या जाट राजांनी या मंदिराभोवती एका किल्ल्याचे म्हणजेच एका गढी म्हणतात बांधकाम केले, जेणेकरून या मंदिराचे संरक्षण होईल. त्यामुळे आज हे मंदिर एका किल्ल्याच्या आत असल्याचे आपल्याला दिसते. याला खजुराहोचं मंदिर सुद्धा म्हणतात. याला ग्वाल्हेरचं खजुराहो सुद्धा म्हणतात. कारण तुम्ही जर बघाल तर या मंदिराच्या प्रवेशद्वारावर आणि आतील छतावर अत्यंत बारीक आणि उत्कृष्ट कोरीवकाम आपल्या केलेले दिसते. खजुराहो येथील मंदिराप्रमाणेच येथेही मानवी भावना, देवता, नर्तक आणि काही प्रमाणात शृंगारिक शिल्पे सुद्धा इथे कोरलेली दिसते. इथे या कोरीव कामाला उत्तर भारतचे म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे उत्तर भारताचे खजुराहो सुद्धा म्हटले जाते. आता हे मंदिर मूळतः खूप मोठे असावे, पण आता इथूनची जर तुम्ही परिस्थिती बघितली तर आजूबाजूचं फार असं काय राहिलं नाही आहे. पण मंडप मात्र अजून सुस्थितीत शिल्लक राहिलेलं आपल्याला दिसतंय. पायऱ्या आपण जेव्हा चढून वरती गेल्यावर आपल्याला एक भव्य मंडप दिसतो आणि ज्याचे खांब आणि छत पूर्णपणे कोरीव कामाने भरलेले आहे. आता आपण जे आले त्या मुख्य मंदिरात आलेलो आहे. मंदिराभोवतीची जी भिंत पण आपल्याला दिसते. आता हे जे दिसते तुम्हाला वरती कोरीव काम, आणि ह्या कोरीव कामामुळेच या मंदिराला उत्तरचे म्हणजे ग्वाल्हेरचे खजुराहो असं सुद्धा म्हटले जाते. तर आता इथे जर आपण कोरीव काम बघितलं तर इथे तर आपल्याला दिसतात विष्णूचे अवतार, शिवपार्वती, ब्रह्मा, गणेश आणि इतर हिंदू देवतांच्या मूर्ती, तसेच प्राचीन मंदिराचे स्तंभ आणि कोरीव दगड सुद्धा आपल्या बघा इथे पाहायला मिळतात. अतिशय सुंदर असं हे कोरीव काम केलेलं आहे. तुम्ही प्रत्येक स्तंभावर पण बघा किती व्यवस्थित असं कोरीव काम केलेलं आहे. इथे भेट गेल्यानंतर तुम्ही जर छताकडे बघाल तर इथे भगवान कृष्णाच्या लीला, रामायणातील प्रसंग, समुद्र मंथनाचे सुंदर चित्रण सुद्धा काय काय ठिकाणी आपल्या याच्यावर कोरलेलं दिसतंय. फोटोग्राफी करता तर अतिशय उत्तम असं आहे. इथे सुद्धा गाईड नसल्यामुळे आपल्याला फारशी अशी काही माहिती समजू शकली नाहीये. पण मंदिराचा हा जो मंडप आहे
इथे कुठची मूर्ती दिसत नाही, पण आजूबाजूचं तुम्ही जर इथूनचं परिसर बघितला तर परिसर सुद्धा अतिशय चांगला केला आहे. मागच्या बाजूला दिसते ती भिंत आहे, पण त्या भिंतीत सुद्धा आता आजूबाजूला तुम्ही बघितलं तर तसं काय राहिलेलं नाहीये. मंदिराच्या आजूबाजूला आणि भिंतीच्या बाजूला शेकडो मूर्तीचे अवशेष असे विखुरलेले पडलेले आपल्याला दिसतात आणि अवशेष परिसरातील इतर नष्ट झालेल्या मंदिराचेच असावे आणि त्याच्यामुळे पुरातन विभागाने त्यांना सुद्धा असे जतन करून ठेवलेलं आहे. मंदिराचे कोरीवकाम अतिशय सुंदर आहे, त्यामुळे तुम्हाला इथे 1-2 तास तर तुम्ही सहज बघू शकता. आणि त्या बाजूच्या मागे साईड भिंती असतात त्या आतमध्ये तर तिथे असं काही फार आम्हाला दिसलं नाहीये. आणि तुम्हाला जर प्राचीन कोरीवकामाची जर आवड असेल तर इथे येऊन सुद्धा तुम्ही इथूनच्या शिल्पाचा अभ्यास करू शकता. अतिशय सुंदर आहे. इथे येण्याची करता भेट 8 ते 10 किंवा संध्याकाळी 4 नंतर, कारण मगाशी सांगितल्याप्रमाणे हा जो एरिया आहे इथे फारशी हिरवं झाडी नाही नसल्यामुळे हा आणि प्रचंड दगड असल्यामुळे प्रचंड ऊन झाल्यामुळे इथे तापून निघतं. त्यामुळे ह्या तिन्ही जर तुम्ही हेरिटेज ट्रायंगलला भेट द्यायची असेल तर तुम्ही अर्ली मॉर्निंग किंवा संध्याकाळी इव्हिनिंगला यायला पाहिजे किंवा हिवाळ्याच्या दिवसात तुम्ही आले तर तुम्ही इथे एन्जॉय करू शकाल. बघा किती सुंदर कोरीवकाम आहे आणि हीच कोरीवकाम आपल्याला खजुराहोच्या मंदिरामध्ये सुद्धा दिसतंय. आजूबाजूचा सुद्धा तुम्ही बघाल तर भग्न अवशेष असेच विखुरलेले आपल्याला दिसत आहेत. तर ही होती आपली हेरिटेज ट्रायंगल आणि आता आपण परत जाणार आहोत ते ग्वालियरला. तर थँक्स फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आता आपला हा शेवटचा व्हिडिओ होता आमच्या टूरचा.